नमस्कार. कलरफुल लाईफ विथ एसटी आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्या कमेंट्स वाचून खूप मोटिवेशन मिळतं. मी तुमच्या कमेंट्स सर्व वाचत असते आणि त्यांना रिप्लाय पण देत असते. तर कमेंट्स आणि लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. अशा छोट्या मोठ्या ठिपक्यांच्या फ्री हँड कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. कीप वॉचिंग. थँक्यू.